हाय फ्रेंड्स, मी सरिता आणि कॅप्टन सरितामध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ब्लेंडिंग साऊंड यातील ए आणि आय याचा आपण ब्लेंड साऊंड कसा करतो किंवा ए आय एकत्र येऊन त्याचा साऊंड कसा होतो त्याची रीडिंग करताना बऱ्याच वेळा लहान मुलांना रीडिंग करताना नेमका त्याचं साऊंड किंवा त्याचं प्रोनाऊन्स कसं करावं हे लक्षात येत नाही. तर ए आय आपण ए कॉमनली असा फक्त सिंगल ए घेतला तर एचा साऊंड ॲ होतो आणि आयचा ई असा होतो. पण कधीकधी ईचा आय पण होतो आणि बऱ्याच वेळा त्याचे साऊंडही चेंज होतात. मग मुलं ही कन्फ्यूज होतात आणि कन्फ्यूज होणार नाही एवढ्यासाठी ए आय ब्लेंड करून त्याचा साऊंड आणि त्याची वर्ड्स एक्झाम्पल हे आज आपण पाहतोय. तर यातील ए आयचा साऊंड होतो म्हणजे ॲ आणि आय ही दोन्ही ब्लेंड होतात. ए ड एड ए एम ब ए च बेट फ ए ल फेल ल ए ड लेड mad ए ड mad ए ल mad ए man मचा साऊंड आपण आपले दोन्ही ओठ जवळ आणून मचा साऊंड करतो जसं आणि नचा नाकातून साऊंड येतो ओके. हा फरक मुलांच्या लक्षात आणून द्या. मॅन ए ल नेल ए ल नेल ए न पेन ए ड फेड पेन पेड ए ल रेल ए रैन ए ल रेल ए रैन ए ल सेल ट ए ल टेल ट टी आर ए म्हणून याचा ब्लेंड होईल साऊंड ट्र ए ट्रॅन ब्र ए ब्रॅन फ ए ंड एन आणि टी हा पण ब्लेंड साऊंड आहे म्हणून फ ए ंड फॅन्ट ओके. देन फ ए ंड फॅन्ट ए ंड सेंट ए ंड सेंट स्न एस एन हा देखील ब्लेंड साऊंड आहे. स्न ए ल स्नेल ओके. या पद्धतीने मुलांची भरपूर अशी प्रॅक्टिस घ्या आणि मुलं खूप छान इंग्लिश रीडिंग करतील. फ्लुएंटली इंग्लिश रीडिंग शिकवण्यासाठी मुलांना प्रॉपर ब्लेंडिंग साऊंडचे भरपूर अशी प्रॅक्टिस देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण अशा पद्धतीने जर आपण मुलांकडनं करून घेतले तर मुलं नक्कीच खूप आणि इझिली छान अशी इंग्लिश रीडिंग करतील. UKGची मुलं देखील खूप छान रीडिंग करू शकतात. म्हणून मला असं वाटतं की जिथं मुलं अडकतात तिथं जर आपण त्यांना प्रॉपर पद्धतीने आपण दिलं शिकवलं तर नक्कीच मुलांना खूप सोपं होतं आणि मुलं खूप छान असे रीडिंग करतात. म्हणून इंग्लिश रीडिंगसाठी अशा पद्धतीने प्रॅक्टिस घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मुलांना याचा नक्कीच फायदा होईल. तर या व्हिडिओचा तुम्हाला थोडाही फायदा होत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.